करताय? मग काय राज्याला सापा संघ आणि बिबट्या संघ काम करतात होय? ह्या राज्यालाच काम करतो. अहो दिवसाला काम केलं तर वीज बिल केवढं येईल? अरे बाबा, म्हणूनच आपल्यासाठी मागल त्याला सौर पंप योजना आहे की. पण सरकार बदललं आणि ही योजनाच रद्द झाली तर? नाही नाही, मग माझं मत भाजप महायुतीलाच. भाजप महायुती हाय तर मागल त्याला सौर पंप योजना आहे. जय महाराष्ट्र. या कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर निलेश राणे हे उभे आहेत आणि हे मोठ्या मताने विजय येतील असा मला ठाम विश्वास आहे. याचं कारण असं, संपूर्ण कुडाळ शहरामध्ये आम्ही प्रचार फेरी करत असताना, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये फिरत असताना सुद्धा फार मोठा प्रतिसाद लोकांकडून, जनतेकडून मिळालेला आहे. आणि निलेश राणे साहेबांच्या आणि खासदार आदरणीय नारायण साहेबांच्या कार्यामुळे संपूर्ण या मतदारसंघातील जनता उत्स्फूर्तपणे या आमच्या शिवसेनेमध्ये, भाजपमध्ये प्रवेश करत आहे. आणि त्यामुळे आम्हाला ठाम विश्वास आहे की या ठिकाणी मोठ्या मताने या ठिकाणी निलेश राणे विजय होतील. निलेश राणे एक चांगलं सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे. त्यांचं व्हिजन चांगलं आहे आणि संपूर्ण कुडाळ मालवण मतदारसंघात आपण कशा पद्धतीने काम करणार आहे, आपण कशा प्रकारे त्याचा विकास करणार आहोत हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी अनेक वृत्तपत्राच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक माध्यमातून त्यांनी संपूर्ण मतदारसंघांना त्यांनी संबोधित केलेलं आहे. आणि त्याने आपला कुडाळ मालवण हा जो मतदारसंघ आहे 10 वर्षापूर्वी कसा होता आणि भविष्यामध्ये 10 वर्षानंतर पुढच्या काळामध्ये कसा होईल हे चित्र, संपूर्ण त्याचा आराखडा त्यांनी जनतेसमोर ठेवलेला आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी निलेश राणे साहेब मोठ्या मताधिक्याने विजय होतील. मला आनंद वाटतो, कारण या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अनेक योजना म्हणजे फक्त एका घटकासाठी ठेवलेल्या नाही, तर तळागाळातील प्रत्येक व्यक्तींसाठी या ठिकाणी अनेक योजना या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या राज्य शासनाने, केंद्र शासनाने राबविलेले आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर आपली लाडकी बहीण योजना असेल, त्यामधून संपूर्ण त्या महिलांना प्रति महिना 1500 रुपये या ठिकाणी मिळत आहेत आणि ॲडव्हान्स 2 हप्तेसुद्धा या त्यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर एस टीचा जो महिलांसाठी 50% तिकिटामध्ये सवलत आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थदर्शन योजना आहे. वीज बिलामध्ये शेतकऱ्यांसाठी 7.5 हॉर्सपॉवरच्या वीज बिलातून पूर्णपणे वीज बिल माफी मिळालेली आहे. अशा अनेक प्रकारच्या योजना महायुतीच्या सरकारने घेतलेल्या आहेत आणि त्याचा निश्चित लाभ त्या संपूर्ण महायुतीच्या सरकारला, संपूर्ण महाराष्ट्रात मिळेल. त्याचप्रमाणे खासदार निलेश राणे साहेबांनी सुद्धा या कुडाळ मालवण विधानसभामध्ये सुद्धा त्याचं मतामध्ये रूपांतर होईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.